बांधणं असेल किंवा एकदम जेवढे प्रॉपर तुम्ही कॅनोपी मॅनेजमेंट किंवा कराल, पानं जेवढे चांगले तुम्ही तिथं मॅनेज कराल, उन्हामध्ये ठेवाल, तेवढं चांगलं त्या ठिकाणी जे आहे कर्बोदके जे आहेत हे तिथं महत्त्वाचे राहणार आहेत, तेवढे चांगले तयार होणार आहेत. कारण साधारणतः 89 ते 93% जे कर्बोदके आहेत, साठवलेली जी कर्बोदके आहेत हे काड्यांना पुरवठा करणार आहेत. ते जर समजा जी पानं उन्हामध्ये आहेत ती पानं कर्बोदके तयार करतील, पण जी गर्दीमध्ये पानं आहेत किंवा त्या ठिकाणी जर ज्या काड्या गर्दीमध्ये आहेत हे फक्त तिथं कर्बोदके न बनवता किंवा प्रकाश संश्लेषण क्रिया न करता ते जे काही रिझोर्स आहेत ते खाणार आहेत. त्यामुळं जे काही काड्या बांधणं असेल किंवा गर्दीमधले जे पानं आहेत हे काढणं असेल तर ह्याच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. जी काही ॲक्टिव्ह कॅनोपी म्हणतो आपण, तर ती जास्तीत जास्त राहील ह्या हिशोबानं काम केलं गेलं पाहिजे. We need to have a suitable amount of starch, suitable amount of phosphorus for energy, suitable amount energy 9. Here, we need to be here. When you do the tinction test with the iodine, we need to have this kind of coloration. If we are there, we are okay. So now, या ठिकाणी आपल्याला जे आहे काही प्रमाणामध्ये स्टार्च पाहिजे, काही प्रमाणामध्ये फॉस्फरस पाहिजे आणि काही प्रमाणामध्ये आर्जिनाईन पाहिजे. जे चांगली परिस्थिती जर म्हणलं आपण आपल्यासाठी जे सुटेबल आहे असं जर म्हणलं तर त्या ठिकाणी त्यांनी तिथं दाखवलेलं आहे 20 ते 40%, त्याचबरोबर 16 ते म्हणजे 0.16 ते 0.15% फॉस्फरस ही परिस्थिती त्या ठिकाणी असली पाहिजे. if you have materials that in the iodine test perform like that, you are in the way to be pregnant. Your materials need to be always like that. And you know what is the bad news here? A ver, the two brothers there. How is the carbohydrate demands of a plant in a tropical environment versus a Mediterranean environment? For a 1 million rupees. They lost 1 million rupees. Who answer me this? या ठिकाणी जे आहे Maybe Mr. Chambo can ask the person in the telephone. No? In tropical area, plant need more carbohydrate. Mr. Anumore just deserved again the title of Sir Anu. Yes, I took it out from yesterday for him. I bring it back. Exactly because you prune twice. And this sugar in the plant, you know which is the sad part? It's like the solid fuel in a shuttle space. या ठिकाणी जे आहे त्यांनी जे सुरुवातीला सांगितलं की याच्यामध्ये ज्यावेळेस आपण आयोडीन टेस्ट करतो, टिंक्चर आयोडीनचा वापर करून ज्यावेळेस बघितलं, जर आपल्या उजव्या बाजूला जी परिस्थिती दिसते तसे जर असेल तर त्या ठिकाणी आपण मोठ्या अडचणीमध्ये आहे असं म्हणतो आहे. आपलं जे आहे हे डाव्या हाताला जे दिसत आहे फोटो, तर तशी परिस्थिती असली पाहिजे. त्यातल्या त्यात आपण ट्रॉपिकल वेदरमध्ये येतो, म्हणजे ज्या ठिकाणी कटिबंधीय भाग जो असतो ते मॉडरेट वेदरपेक्षा तिथं परिस्थिती काय असते, तर आपल्या केसमध्ये झाडांना जे आहे हे जास्त प्रमाणामध्ये कर्बोदके लागतात त्याची निर्मिती करण्यासाठी. There is a study that says that up to 80% of the carbohydrate reserves are expended in the first 16 days after bud break. And this is the reason why when you have bud break and you have any stress and they stop, the plant becomes yellow, the shoots are small, the bunches are the same length of the shoots, what I have in these days in South Africa and few places because we are hot and cold, rain, crazy weather, is because this. या ठिकाणी जे आहे हे पूर्ण सीझनच्या तुलनेमध्ये सुरुवातीची जे फुटल्यापासून म्हणजे डोळा फुटण्यापासून ते सुरुवातीच्या 16 दिवसापर्यंत जे आहे हे जवळपास 80% कर्बोदकांची गरज ही झाडाला त्याच पिरियडमध्ये पडत असते. त्याचमुळं जेव्हा फुटल्याच्या नंतर मग पानं जे पिवळी पडणं असेल किंवा मग ती ग्रोथ जी आहे ही एकदम कमी होणं, ही जी अडचण आहे ही कर्बोदके कमी असल्यानंतर ती परिस्थिती दिसायला लागते.
आणि त्यांनी म्हणतो की अशा काही ह्याच्यामध्ये सुद्धा म्हणजे साऊथ आफ्रिकेमध्ये सुद्धा ही परिस्थिती बघितली. टेम्परेचर जास्त असल्यामुळं किंवा आपल्या ह्याच्यामध्ये पण त्यांनी बघितलेलं मागच्या 2 दिवसामध्ये की ज्यावेळेस टेम्परेचर वाढलेलं आहे त्या परिस्थितीमध्ये पानं जे आहेत हे पिवळे पडलेले दिसले. You remember the space shuttles? The Endeavour, the Columbia, Challenger, Discovery. You remember? Remember when they take off, they have 2 rockets on the side and 1 in the middle. 3 of them, they were actually fuel in a solid stage. And the first 2 ones, they were like 100 tons of fuel. There was the shooters, you know, the main ones. And they was consumed in 90 seconds. And they was actually delivered. And then they continued another one for around 5 minutes more. And also, the shuttle is in the space and is actually continuing the trajectory. Which law is this? Newton. First law of Newton. Anybody gonna carry on in a trajectory in the same trajectory if it's not any force acted, you know, into the body. Newton. Now the plants are the same as like a shuttle, and the carbohydrates are these 2 tanks there. The duration are of the usage very short. या ठिकाणी ते हिचं जे आहे स्पेस शटलचं उदाहरण सांगत आहे की त्याच्यामध्ये जे आहे त्याला ऊर्जा पुरवठा करण्यासाठी ते फ्युअल साठी जे आहे हे सेंटरचं जे असतं त्याच्यामध्ये पण रॉकेटमध्ये फ्युअल असतं, त्याचबरोबर साईडला 2 जोडलेले असतात जेणेकरून त्याला एनर्जीचा पुरवठा करत जात असतं. एक ठराविक अंतरावरती गेल्याच्या नंतर मग त्याच्यामधून जे आहे हे दोन्ही बाजूला जातात आणि मग मधल्याच्या याच्यामध्ये म्हणजे एनर्जीवरती ते पुढं सरकतं आणि एक पुढं गेल्याच्या नंतर त्याला एक स्टेबल होऊन जातं ते आणि त्याला मग तिथून पुढं जे आहे हे जास्त एनर्जीची गरज पडत नाही. तशा पद्धतीने जर समजा आपलं झाड जर आहे हे झाड आहे आणि त्याला जी काही फ्युअल म्हणतो किंवा बाजूला जी 2 रॉकेट जे सांगत आहे तर ते म्हणजे कर्बोदके येतं आणि ते जर कमी असलं तर विचार करा काय होऊ शकतं त्याचं ते. In order to be a highly productive plot, the plants need to have a proper relation of leaf area index or a good amount of active photosynthetic canopy. या ठिकाणी चांगलं उत्पादन घ्यायच्या हिशोबानं जर झाडाचं जर म्हणलं तर त्याच्यामध्ये आपल्याला चांगला लीफ एरिया इंडेक्स असणं गरजेचं आहे. म्हणजेच जे काही पानं जे आहेत जेवढे चांगले प्रकाश संश्लेषण क्रियेमध्ये राहतील ते जास्तीत जास्त पानं राहणं गरजेचं असतं. So we need to have a proper amount of leaf area ratio versus fruit weight. If you have nice berry weight, it's related with a effective canopy. If you have over vigorous and too much canopy, also you are losing weight because the weight, what is the highest weight after the water in a berry? What weighs most inside the berry after a part of the water? मण्याचं वजन मण्यामध्ये वजन कशाचं जास्त असतं? Sugar porn. The dry matter of a strong berry is 18%. Watery berry 12%. And this is a ratio between leaf area and the fruit weight. या ठिकाणी लीफ एरियाचं आणि त्याचबरोबर जे मण्याचं वजन आहे तर त्याचा त्या ठिकाणी रेशो दाखवत आहे त्यांनी. जेवढे चांगले ॲक्टिव्ह कॅनोपी राहील जेवढं चांगलं पानं उन्हामध्ये असतील तेवढं चांगलं त्या ठिकाणी मण्याचं वजन जे आहे हे वाढत जात असतं आणि तेच जर ओव्हरविग्रस झालं किंवा गर्दी जर वाढली तिथं सूर्यप्रकाश पुरवठा होत नाही असे पानं जर जास्त राहिले तर त्या ठिकाणी सुद्धा उलट मण्याचं वजन जे आहे हे उलट कमी व्हायला लागतं. आणि मण्यामधचं वजन जे आहे त्याच्यामधलं सगळ्यात जास्त वजनाला कारणीभूत ठरणारं काय तर ते म्हणजे शुगर आहे. म्हणून जे चांगले जे मनी राहतात त्याच्यामध्ये किंवा गोड मनी जे असतात तर त्याच्यामध्ये 18% ड्राय मॅटर असतं आणि जे वॉटर बेरीज जे असतात तर त्याच्यामध्ये 14% ड्राय मॅटर असतं.
plots with a high leaf area index have more production. जे काही इथं ब्लॉक्स आहेत प्लॉट आहेत तर ज्याच्यामध्ये लीफ एरिया इंडेक्स ज्याचं जास्त आहे तर त्याचं जे प्रोडक्शन आहे त्याचं जे उत्पादन आहे हे जास्त आहे. Double of the words. If you have inflorescence that been initiating in extreme weather conditions, they're going to be affected the final structure. If you have inflorescence in optimal weather conditions, they're going to be a very expressive, structures. या ठिकाणी जर एक्स्ट्रीम खूप जास्त तापमानामध्ये जर तिथं त्याचं घडनिर्मिती जी आहे जी होत असेल तर त्या ठिकाणी त्याचं जे स्ट्रक्चर आहे हे तेवढंच खास राहत नाही. त्याचे जे शोल्डर्स आहेत हे छोटे राहतात आणि त्याच ठिकाणी तेवढं जर ऑप्टिमम टेम्परेचरमध्ये जर असेल तर त्याचे शोल्डर्स वगैरे खूप चांगले तयार होत असतात. If you don't have proper shoulders, you are out of business. And this study I did 5 years ago, I determined that 67% of the weight average was on the first 4 shoulders of these bunches of jacksalute. या ठिकाणी त्यांनी जे आहे हे 5 वर्षापूर्वी त्यांनी जे ॲनालिसिस केलेलं आहे त्याच्यामधलं त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही पहिले 4 शोल्डर आहेत याच्यामध्ये 67% वजन त्या पहिल्या 4 शोल्डरमध्येच असतं. So how is the physiology of the stress in the plant? या ठिकाणी झाडामध्ये जे आहे हे ताण कशा पद्धतीनं पडतो. Low or high water reposition or abnormal temperature? गरजेपेक्षा जास्त किंवा गरजेपेक्षा कमी जर पाण्याचं प्रमाण त्या ठिकाणी झालं किंवा तापमान जे आहे हे कमी जास्त जर झालं तर First, पहिलं reduction in potential matrix. त्या ठिकाणी त्याचं जे काही त्याची क्षमता आहे ही कमी व्हायला लागते. Second, दुसरी reduce of hydraulic conductance. Reduce of hydraulic conductance. त्याच्यामधले जे हायड्रोलिक कंडक्टिव्हिटी आहे ती कमी व्हायला लागते. Effect, परिणाम plants start to shoot in roots looking for water. मुळी जे आहे त्या ह्या झाड जे आहे हे मुळी खाली वाढवायला सुरुवात करतं पाण्याच्या दिशेनं. Main impact, आणि त्याचा मुख्य परिणाम म्हणजे reduction of the canopy. वरची जी कॅनोपी आहे ही कमी व्हायला लागते. If the stress is strong, जर ताण हा खूप जास्त असेल physiological stop. तो त्याची कार्य जे आहे हे पूर्णपणे थांबून जातं. If physiological stop, जर त्याचं शारीरिक कार्य थांबलं no transpiration. तर त्याच्यामधलं जे काही बाष्पीभवन आहे ते थांबून जातं. No transpiration, ट्रान्सपिरेशन जर थांबलं not assimilation of minerals. त्या ठिकाणी जे काही मिनरल्स आहेत तर ते तिथं साठवले जात नाहीत. If the physiological stress is severe, आणि जर तो शारीरिक ताण जो आहे हा खूपच जास्त झाला अति झाला तर a Ross's trigger. रॉस जो आहे हे त्या ठिकाणी सुरुवात होते त्याची. What happened when Ross's trigger? जर रॉसची सुरुवात झाली तर काय होतं. No absorption of CO2. No absorption of CO2. कार्बन डायऑक्साईड जे आहे याचं ॲब्सॉर्प्शन होत नाही. Result, त्याचा परिणाम no photosynthesis. प्रकाश संश्लेषण क्रिया होत नाही. Result, परत पुढं परिणाम त्याचा consumption of carbohydrates. कर्बोदकांचा त्या ठिकाणी वापर केला जातो. Result, परत परिणाम synthesis of oxygen. ऑक्सिजनेस जे आहेत त्याची निर्मिती व्हायला लागते. Result, परत त्याचा परिणाम even higher expenses on carbohydrates. खूप जास्त प्रमाणामध्ये कर्बोदकांचा वापर व्हायला सुरुवात होतो. Result,
परिणामी accumulation of oxalic acid. ऑक्सॅलिक ॲसिड जे आहे हे साठवायला सुरुवात होतं. Response, त्याच्यात रिस्पॉन्स जो आहे mobilization of calcium from the gola to neutralize oxalic acid. कॅल्शियम जो आहे याचा ऑक्सॅलिक ॲसिड जे आहे हे न्यूट्रल करण्यासाठी त्या ठिकाणी वापरला जातो. Result, परिणामी calcium oxalate formation. कॅल्शियम ऑक्सिलेट त्या ठिकाणी तयार व्हायला लागतं. Result, परिणामी lupus structure at cell level. जे पेशी जे आहेत त्याच्यामधले जे लेवल्स आहेत ते कमी व्हायला लागतात. Response of the plant, काय? response of the plant, झाडाचा रिस्पॉन्स जो आहे tweak auxins, त्या ठिकाणी ऑक्सिन्स जे आहेत हे त्या ठिकाणी द्यायला लागतात. mobilize mannitol. आणि मॅनिटॉल जे आहे हे तिथून व्हायला सुरुवात करतात. Result, परिणामी unknown. If the auxin levels are good, if there is enough mannitol, if there is enough carbohydrate, this tissue may survive. If it's not, death. जर त्या ठिकाणी ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं असेल, त्या ठिकाणी मॅनिटॉलचं जर प्रमाण चांगलं असेल तर पेशी जे आहेत हे त्या ठिकाणी तिथं त्या परिस्थितीमध्ये सुद्धा जगू शकतात. आणि तेच जर ऑक्सिजन जर कमी असेल तर त्या ठिकाणी ते पेशी जे आहेत हे मरायला लागतात. Water is a bioregulator, temperature bioregulator. पाणी जे आहे हे तापमान जे आहे याला बॅलन्स करायचं काम करतं. This picture is in a farm. It's called the Hook. It's on Western Cape, very near to Cape Town. Sandy loam soil. Soil irrigated versus unirrigated. 27 degrees Celsius, 53. या ठिकाणी जे आहे हे त्यांनी केपटाऊनच्या तिथल्या प्लॉटमधलं दाखवलेलं आहे. तिथं इरिगेट केलेली जर सॉईल आहे त्या ठिकाणचं जर टेम्परेचर बघितलं तर ते 27 आहे. आणि ज्या ठिकाणी इरिगेट केलेलं नाही आहे त्या ठिकाणचं टेम्परेचर तुम्ही बघू शकता. Non-irrigated plant, 43 degrees Celsius. Irrigated plant, 35 degrees Celsius. उजव्या हाताला जे आहे हे इरिगेट न केलेलं झाड आहे त्याचं टेम्परेचर बघितलं तर ते 43 डिग्री आहे. आणि ज्या ठिकाणी इरिगेशन केलेलं आहे त्या ठिकाणचं 35 डिग्री आहे. Water is a thermoregulator. पाणी जे आहे हे झाडामधलं जे तापमान आहे याला न्यूट्रल करायचं काम करतं. Irrigated plant on experiment the buds have 10 degrees Celsius less than non-irrigated. या ठिकाणी जे आहे ज्या ठिकाणी इरिगेशन केलेलं आहे त्याच्या तुलनेमध्ये 10 डिग्रीचा तापमानामधला फरक आहे ज्या ठिकाणी इरिगेट केलेलं नाही आहे त्याच्यात. Day 40 to day 60. Day 40 to day 60 formation in India, Pimpalgao. Any day, 33 degrees Celsius. या ठिकाणी जर आपण भारतामध्ये पिंपळगावचं जर म्हणलं तर आता जर तापमान जर म्हणलं आपण जी गरमी जी आहे हे 33 डिग्री सेल्सिअसपर्यंत जातं. पेस्ट Homo Nashikian farmer. होमो नाशिकियन फार्मर म्हणजे नाशिकच्या शेतकऱ्यांना म्हणतो येतो तसं. The word of the पेस्ट आहे म्हणजे the word of the अडचण जी species करतोय आपण pest. ते म्हणजे आपण नाशिकचे शेतकरी करतोय असं. Decide to stress जे आपण ताण द्यायचा निर्णय घेतो त्याच्यामुळं. because this is what my past generations does. कारण आपल्या अगोदरचे सगळ्यांनी म्हणजे जेवढे काही अगोदरचे जुने लोक आहेत त्यांनी असंच केलेलं आहे त्याच्यामुळं आपण ते स्ट्रेस द्यायचं ठरवतो. The history and the mythology said that his name was Chambu. The history and mythology say that his name was Chambu. कारण इतिहास जे आहे ते सांगते की ते शांभूचं आहे. He decided not to irrigate. त्यांनी ठरवलं किंवा इरिगेशन करायचं नाही. And it's 33 degrees Celsius.
आणि 33 डिग्री टेम्परेचर होतं ते. And his plant is in stress because these irrigation valves actually contract. कारण त्यांचं झाड जे आहे हे ताणामध्ये आहे, कारण इरिगेशन बल्ब जे आहे हे फक्त वरच्या टॉपला जवळच होतं. And we know the temperature of bath is from 10 to 16 degrees according to the variety, more non-irrigated and stress conditions. Which was the temperature of this bath? 50 degrees Celsius. 50. 50. 5 या ठिकाणी ते ताण दिलेलं असल्यामुळं त्या ठिकाणी टेम्परेचरमध्ये मधला जो फरक आहे हा ऑलमोस्ट 16 डिग्रीपर्यंतचा होता. त्या ठिकाणी त्याचं टेम्परेचर जे आहे हे 50 डिग्रीपर्यंत टेम्परेचर आलेलं. What happened with this poor farmer? या गरीब शेतकऱ्यासोबत काय झालं? Triplets. This season, he got triplets. Do you know what is triplets? You have twins. Single baby, 1. Twins, 2. Triplets, 3. But he changed. And now he irrigates properly. And he's making money. And I use Chambo because he's my friend and I remember his name, but this is the history of most of you here. The point is that you take decision without to really understand what are the consequences. And if you want to take decision, you need to be able to measure. If you cannot measure, then you're in trouble. या ठिकाणी जे आहे हे आपण जे काही काम करतोय तर त्याचा परिणाम जे आहे हा आपल्याला कुठे नेऊ शकतो, त्याचं किती नुकसान होऊ शकतं हे आपण बघणं गरजेचं आहे आणि त्याचा अंदाज लावून त्या हिशोबानं आपण नियोजन करणं किंवा काम करणं गरजेचं आहे. Okay, physiology, weak points. Stress. Stress. ताण. Ethylene formation in roots. मुळीमध्ये इथिलीनची निर्मिती होते. Auxin signaling. त्या ठिकाणी ऑक्सिजन जे आहे हे यायला लागतात. Formation of acetic acid in tissue and leaf. पानांमध्ये ॲब्सिसिक ॲसिडची निर्मिती व्हायला लागते. Decrease of the pH of the closure stomata cell complex. त्या ठिकाणी पर्णरंध्र जे आहेत तर त्या ठिकाणी त्याचं ते बंद व्हायला लागतात. Stomata close. पर्णरंध्र पूर्ण बंद होऊन जातात. Potassium going out, calcium going in, cell relax, stomata close. Physiological stop. या ठिकाणी पोटॅशियम जे आहे हे बाहेर जायला लागतं, हायड्रोजन जे आहे हे आत जायला लागतं. त्या ठिकाणी ते जे पेशी आहेत हे काही रिॲक्ट करत नाहीत आणि त्या ठिकाणी ते थांबून जातात. So, vital to have a proper, occlusal system or stomata action. Why you must have proper potassium and proper calcium. या ठिकाणी जे आहे हे आपल्याला स्टोमॅटो जे आहेत याच्यामध्ये काय असलं पाहिजे तर एकदम प्रॉपर अमाऊंट जे आहे हे कॅल्शियम पण चांगला पाहिजे आणि पोटॅशियम पण चांगला पाहिजे. Potassium move from the vacuola of the cells into the cytoplasms and produces potassium move out. Tissue relax for reduce of the osmosis and the stomata close. Calcium went back into the vacuola, potassium went into the cytoplasms, turgid increase, stomata open. So if we don't have proper calcium and potassium, the plant is less resistant to the stress because the way of close the stomata is a way of prevention further stress. या ठिकाणी कॅल्शियम जे आहे हे आत जातो त्या आणि जर पोटॅशियम तिथून बाहेर जर निघत असेल तर त्याचे जे पेशी आहेत स्टोमॅटोच्या तर ते उभ्या होऊन जातात आणि ते स्टोमॅटो जे आहे हे बंद होऊन जातो. अशा केसमध्ये जे आहे हे आपल्याला
पोटॅशियम आणि कॅल्शियम ह्या दोन्ही गोष्टी गरजेच्या असतात, जेणेकरून त्या ठिकाणी झाड ताणमुक्त होईल आणि पर्णरंध्र जे आहेत हे आपल्या तिथं ओपन राहतील. Mother Nature is very wise. निसर्ग जे आहे हे खूप हुशार आहे. The plants produce a huge amount of radical hair. The plant produce huge amount of radical hair. त्या ठिकाणी झाड जे आहे हे मुळी जे तंतुमुळं जे म्हणतो आपण हे तिथं बनवायला सुरुवात करतं. Because they have very thin membranes on the cells. कारण त्याच्यावरती जे आहे हे खूप बारीक पातळ आवरण त्या पेशींवरती असतं. These walls are very thin, so they enhance the osmotic and the intake of water. त्याच्यामध्ये त्याचं थर जो आहे हे एकदम पातळ असल्यामुळं त्या ठिकाणी पाणी जे आहे हे आतमध्ये तिथं ते ओढू शकतं. And are the cells with the biggest back walls in order to allow, the absorption of water. आणि त्या ठिकाणी जे आहे हे पूर्ण पाण्याचं जे आहे हे ॲब्सॉर्प्शन होण्यासाठी तिथं त्यांनी त्याला अलाव करतं. And through this structure, they manage to mobilize water soon to the aerial organs. या ठिकाणी आणि ह्या मुळीच्या मदतीनं ते पूर्ण झाडामध्ये जिथं पाण्याची गरज आहे त्या ठिकाणी ते पुरवठा करतं. When you have higher levels of EC on the soil, your relative growth is less. या जर आपल्या जमिनीचा जर विद्युत वाहकता जी आहे ही जर जास्त असेल तर त्या ठिकाणी वाढ जी आहे हे त्याचा रेट कमी असतो. का? का? Because these hair roots are very sensitive to salt. In कारण- contact with salt, they are burned. कारण हे जे तंतुमुळं जे असतात हे जे क्षार आहे याच्यासाठी खूप सेन्सिटिव्ह असतात आणि क्षार जर तिथे गेले तर ते जळून जातात. If your soil is dry, no roots, and typical symptoms, abortion of the apex grow. We call it the plant is determined. It's not growing, it's determined. या ठिकाणी जर मुळीच्या याच्यामध्ये जर कोरडं झालेलं असेल तर तिथं पुढं चालून काय होतं तर जे काही शेंडा आहे तो त्या ठिकाणी थांबून जातो आणि म्हणजे शेंडा त्या ठिकाणी जळून जात असतो. Which is the effect of water stress on the accumulation of sugar? Call it fructose, glucose, and sucrose. या ठिकाणी जे आहे हे पाण्याचा ताण बसण्याचा जो परिणाम आहे हा जे काही शर्करा आहे त्याच्यावरती कशा पद्धतीने होतं, मग ते फ्रुक्टोज असेल, ग्लुकोज असेल किंवा सुक्रोज असेल. We're talking about in berries. When the berry is green, variation, mature, full mature. आपण हे मण्याबद्दल बोलतोय. ज्यावेळेस मणी हिरवा आहे त्यानंतर तो पाणी उतरायच्या स्टेजमध्ये आहे, त्याच्यानंतर तो मॅच्युअर आहे आणि पूर्णपणे मॅच्युअर झालेला आहे. For fructose, for glucose, for sucrose. डाव्या बाजूला जे आहे हे फ्रुक्टोजसाठीच आहे, त्यामधलं जे आहे ते ग्लुकोजसाठी आणि उजव्या बाजूला सुक्रोजसाठी. Which is the predominant sugar on the berry that we eat? विच इज The predominant kind of sugar in the berry. where? मण्यामध्ये जे आहे हे कुठल्या प्रकारची त्या ठिकाणी साखर राहते? Fructose. What happens when फ्रुक्टोज you प्रकारची have साखर मण्यामध्ये असते. difference between full irrigation and not irrigated? The berries not irrigated, they accumulate less fructose in green, less fructose in variation, much more less fructose in mature, and still high, less fructose in full mature. So the drought condition or the low replenishment of regime of water is going to reduce the capacity of uptake sugar in your berries to harvest. या ठिकाणी त्यांनी सुरुवातीला जे आहे हे हिरवा मणी ज्यावेळेस असतो त्यावेळेस जरी म्हणलो आपण तर तिथं जे काही ग्रे कलरमध्ये आहे तर ते जिथं पाणी दिलेलं आहे आणि त्या ज्या ठिकाणी जिथं ताण दिलेला आहे तिथं डार्क कलरमधला कॉलम दाखवलेला आहे. तर ज्यावेळेस हिरवा मणी आहे त्यावेळेलासुद्धा जिथं पाणी दिलं आहे तिथं शुगर जे आहे फ्रुक्टोज जे आहे हे जास्त आहे. वरायजन स्टेजलासुद्धा तसंच झालेलं आहे. जिथं पकवता यायला लागले आहे त्या ठिकाणीसुद्धा उलट फ्रुक्टोजचं प्रमाण जे आहे हे पाण्यात दिलेल्या ठिकाणी चांगलं वाढलेलं आहे आणि ज्यावेळेस पूर्ण पकवता आलेले आहे
त्यावेळेससुद्धा फ्रुक्टोजचं प्रमाण जे आहे ज्या ठिकाणी व्यवस्थित पाणी जातं तिथलं जास्तच आहे. They do also affect it tremendously, the accumulation of sucrose, and not really makes difference in the glucose. या ठिकाणी तशाच पद्धतीनं जे आहे हे सुक्रोजवरती सुद्धा त्याच्या अकोमोलेशनवरती सुद्धा परिणाम होत असतं, पण ते ग्लुकोजमध्ये तेवढ्या जास्त प्रमाणामध्ये तिथं परिणाम झालेला दिसत नाही. If you this overlap on the shoots on the production side is the same. Now, full stress is going to produce a reduction of the sucrose, which is the first sugar producing after the photosynthesis. या Which is going ठिकाणी to be the result. You're going to have less glucose and you're going to have less fructose. Sucrose, glucose, fructose. हेच जर आपण या ठिकाणी शूटच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर प्रकाश संश्लेषण क्रियेमधून जे काही शर्करा तयार होते ती पहिले म्हणजे सुक्रोज होते, त्याच्यानंतर त्याच्यामधूनच ते फ्रुक्टोजमध्ये ग्लुकोजमध्ये ॲक्युमुलेट होतं आणि नंतर मग ते फ्रुक्टोजमध्ये जात असते. Sucrose, glucose, fructose are the major sugar, both in xylem and phloem, sap, which feed the developing inflorescence. But at the beginning, at the xylem, okay, you have only sugars at the bud burst time. या ठिकाणी सुक्रोज, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज हे जे आहेत हे मेजर शुगर आहेत जे की तुमच्या झायलम आणि फ्लोएमच्या याच्यामध्ये ते सॅपमध्ये राहत असतात, जे तुमच्या घडाला पुरवठा करत असतात. आणि शुगर जे आहे हीच ज्यावेळेस आपलं डोळे फुटत असतात त्यावेळेला ती शुगरच त्या ठिकाणी म्हणजे असते त्या ठिकाणी. And this is because the sugar are stored in woody organs. कारण हे असं का होतं, कारण ही जी शुगर आहे ही आपल्या खोडामध्ये तिथं साठवली जात असते. The phloem sap transport sugar to inflorescence. फ्लोएम जे आहे हे जी शुगर आहे ही याच्यामध्ये म्हणजे फुलोर घडामध्ये जे आहे हे तर ट्रान्सपोर्टेशन करत असतं. And the higher amount is transport during flowering. आणि ती सगळ्यात जास्त प्रमाणामध्ये जे आहे हे फुलोऱ्याच्या पिरियडमध्ये ट्रान्सपोर्ट करत असतं. Post set this decrease. आणि तेच सेटिंगच्या नंतर जे आहे ते मग ते कमी व्हायला लागतं. Now I ask to you guys, when you have decay, तो विचारतो की बा आपलं कूज का दिसते, in flower, फुलोऱ्यात कूज का होते. what happens if your carbohydrates are less than more decay? This means decay. झाडामध्ये कर्बोदके जर कमी असतील तर त्या केसमध्ये जे आहे हे घडाला शुगरचा पुरवठा होत नाही आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी कूज दिसते आपल्याला. Victor, Victor, Sierra, Uniform, Charlie, 11, 12, and 27 are the genes that they do participate in the metabolism of the sugars. It's genetic. It's determined. The plants will do what must do. The problem is that she is prepared to do something and she don't have the raw materials. If you try to build a building with not enough bricks, you have the project you start, you don't gonna end it because you don't have the bricks. The plant is gonna do what they need to do. It's gonna try to do the fruit at ultimate consequence. But if there is no sugar, then the production is affected because it's a gene regulated process. याच्यामध्ये जे काही VV-SUC 11 असेल, 12 असेल आणि 27 जे आहेत हे जे जीन्स आहेत तर हे शुगरला जे आहे याचं वहन जे आहे तर हे रेग्युलेट करत असतात. आणि त्या ठिकाणी याचं जर कुठल्याही याच्यामध्ये म्हणजे फ्लोऱ्यामध्ये असेल किंवा मग पुढच्या याच्यामध्ये हे ठरवतात की कशा पद्धतीनं जी शर्करा आहे तर याचं वहन कुठं कुठं जायला पाहिजे. आणि हे जर व्यवस्थित झालं नाही
तर मग आपल्याला तिथं अडचण येत असते. त्याच्यामुळं आपल्या झाडामध्ये हे जीन्स असणं महत्त्वाचं असतं. Which is the effect of water stress on top of mannitol and sorbitol? What is a mannitol and sorbitol? What is a mannitol and sorbitol? First of nothing. What it is? हे मॅनिटॉल आणि सॉर्बिटॉल हे काय आहे? What are? मॅनिटॉल काय आणि सॉर्बिटॉल काय आहे? Dr. Anu, you was yesterday give the explanation. What is? Sir Anu? No, he back to be Anu More. Enzymes. Okay, you are welcome to open this door and going out and stay there. पॉलिसॅक्राइड्स. Our polyols. Our polyols are actually compounds that they can be converted in sugar very quick of low molecular weight. This effect is reversible. They can be sugar. When they don't need it, they back to be mannitol again. If they need it, they consume to the end. What kind of products input mannitol and sorbitol? Seaweeds, and specifically Eclonia maxima. It's not because I live in South Africa. No. But for me, the seaweed more balanced is the Eclonia maxima. And if it's pure, they're gonna input much more mannitol and sorbitol because they do contain naturally. And for me, there are three. Eclonia maxima, Ascophilium, laminaria. The other ones, we are still studying. या ठिकाणी मॅनिटॉल जे आहे आणि किंवा सॉर्बिटॉल जे आहे हे दोन्ही पॉलिसॅक्राइड्स आहेत जे कधी पण म्हणजे जेव्हा गरज असते त्यावेळेला ज्याचा मॉलिक्युलर वेट कमी आहे म्हणजे वजन कमी आहे त्याच्यामुळं ते शुगरमध्ये कन्वर्ट होत असतात आणि जेव्हा गरज नाही ते परत ते ह्याच्यानंतर ते परत मॅनिटॉल आणि सॉर्बिटॉलमध्ये तिथं साठवले जात असतात. त्यामुळं याच्यामध्ये मॅनिटॉल आणि सॉर्बिटॉलचं जे आहे हे प्रमाण जर पेशींमध्ये चांगलं असेल तर ते आपल्याला फायदेशीर राहतं. आणि हे कशातून मिळतात आपल्याला तर ते म्हणजे सीड एक्स्ट्रॅक्टमधून मिळतात. आणि इक्लोनिया मॅक्सिमा जे आहे ह्या अशा सीडमधून मिळतात म्हणतो. त्याच्यामध्ये असं काही नाही आहे की म्हणजे साऊथ आफ्रिकेचं आहे म्हणून असं नाही. त्याच्यासाठी तिन्ही आहेत म्हणजे इक्लोनिया मॅक्सिमा असेल, लॅमिनारिया असेल किंवा आस्कोफायलम असेल तर हे आहे. पण इक्लोनिया मॅक्सिमा जे आहे तर याच्यामध्ये सॉर्बिटॉल आणि मॅनिटॉल हे जे आहे हे एकदम बॅलन्स्ड याच्यामध्ये तिथं अवेलेबल आहेत त्याच्यात. So in berries, green, variation, mature and full mature, mannitol and sorbitol. हे मण्याबद्दल दाखवत आहेत. हिरवे मणी, पाणी उतरते वेळेसचे मणी, पक्व होताना आणि पूर्ण पक्व झाल्यानंतरचे मणी, त्याच्यातलं मॅनिटॉल आणि सॉर्बिटॉलचं प्रमाण दाखवत आहे. For both polyols, the fully irrigated are the one that produce the less amount of polyols in the two cases. The restriction irrigated and the non-irrigated produce higher levels of polyols. I know you're going to put this face. या ठिकाणी Now I need to understand aquí understand to can explain otherwise we're in big problem here. या ठिकाणी त्यांनी दाखवलं आहे की याच्यामध्ये म्हणजे डाव्या हाताला जे आहे जिथं आपण इरिगेशन व्यवस्थित देतो आहे, फुल्ली इरिगेशन करतो आहे, तर त्या ठिकाणी जे आहे हे दोन्ही मॅनिटॉल असेल किंवा सॉर्बिटॉल जे असेल तर त्याचं प्रमाण जे आहे हे तिथं कमी आहे. त्याच तुलनेमध्ये ज्या ठिकाणी आपण पाणी कमी जातं आहे त्या कंडिशनमध्ये जर बघितलं आपण तर दोन्ही पॉलिओस जे आहेत तर याचं प्रमाण हे जास्त दिसत आहे. का असं का दिसतं आहे? Exactly. Because the polyol are used when the plant needs. So if the plant needs, the plant is in stress, they're going to actually be present.
and there is no needed, they actually are stored. This is the reason why. The plants which are non-irrigated, they need urgently energy. So then actually move mannitol out of the backwaters to become quickly into sugars, the easy used, while the fully irrigated is not stressed. It's enough sugar production energy to carry on with the process. Now we have Mr. Akachi. या ठिकाणी जे आहे हे त्यांनी जे सांगितलं की बाबा जिथं पाणी व्यवस्थित चाललं त्या ठिकाणी पॉल्युन्स जे आहेत हे कमी होतात आणि जिथं उलट ताण बसतोय त्या ठिकाणी ते वाढलेले का दिसतात. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला त्याला ताण बसतो तेव्हा झाडाला मदत करण्यासाठी म्हणून ते तिथं जे आहेत हे शुगरमध्ये तिथं कन्वर्ट होत असतं, त्याची गरज पडत असते, ते झाडाला जे आहे हे एनर्जी देत असतात. आणि ज्यावेळेस व्यवस्थित कंडिशनमध्ये झाड असतं, कसल्याही प्रकारचा स्ट्रेस नसतो, त्या केसमध्ये हे जे शुगर्स आहेत हे व्यवस्थितपणे स्टोअर केले जात असतात. I'm going to ask you a favor in this slide. I don't have you take pictures. This is part of my research. It's not been published yet. You're more than welcome to take pictures, but please don't put it in social media. Don't put it up, because in research you need to follow certain channels, and I don't want this to be affected. Okay? So more than welcome to take pictures. You see yourself. Do not share it. Don't put it in any social media, please. हे याचा फोटो कोणी पण काढू नका म्हणतोय आणि कुठं पण शेअर करू नका म्हणतोय, कारण हे पूर्णपणे त्यांनी त्याच्यावरती काम केलेलं आहे आणि त्याचं ते स्वतःचं आहे. त्याच्यामुळं फोटो काढणं किंवा कुठेही सोशल मीडियावरती वगैरे टाकणं असं काही करू नका म्हणतोय. There's a multiple correlation in two varieties, Orange Crisp and Sweet Sapphire. या ठिकाणी जे आहे हे ऑटम क्रिस्प आणि स्वीट सफायर जे आहे ह्या दोन व्हरायटीबद्दलचं कोरिलेशन दाखवलेलं आहे. So what we do here, we correlate and we compare all the possible, combinations. Trunk diameter, arm diameter, cane diameter, shoot diameter, berry diameter, and length diameter of the berry versus bricks, and again the another parameters that are on top. या ठिकाणी जेवढे शक्य आहे तेवढे सगळे जे काही घटक आहेत त्याच्याशी त्याचं तुलना करून बघितलेली आहे त्यांनी. ते सुरुवातीला जे आहे हे त्याचं खोडाचे जे डायमीटर आहे त्याच्याबद्दल घेतलेलं आहे. त्यानंतर जे आहे हे काडीचं डायमीटर घेतलेलं आहे, तसंच शूटचं डायमीटर घेतलेलं आहे, मण्याचं डायमीटर घेतलेलं आहे आणि मण्याची लांबी पण घेतली. आणि तशाच पद्धतीने खालीसुद्धा जे आहे ब्रिक्स जे आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या ट्रंकचं काडीचं याचं डायमीटर तिथं दाखवलेलं आहे त्यांनी. So for example here, in the case of Orange Crisp, how we read this? There is extremely high correlation, which is the darker colors, in that case negative, in terms of the bricks development versus the cane diameter and the berry diameter and the length diameter. What that means is, while higher is your berry size, longest is your berry, less sugar. या ठिकाणी जे आहे हे त्यांनी ब्रिक्सचं जे आहे याचं रिलेशन डायरेक्ट याच्याशी कशा पद्धतीनं निगेटिव्ह याच्यामध्ये येतं हे सांगितलेलं आहे. केन डायमीटर असेल किंवा मण्याची डायमीटर असेल किंवा त्याची लांबी असेल, कारण जेवढा मणी तिथं लांब राहतो तर तेवढं त्या ठिकाणी साखर जे आहे शर्करा जे आहे तर याच्यामध्ये फरक पडत असतो. Why bigger is your diameter, longer is the berry. Of course, in the case of the Sweet Sapphire, which is very elongated variety, it's interesting, but the correlation between the diameter and the length is actually less. What this means, that the Sweet Sapphire is not highly correlated the length to the diameter. Meaning that they get a long berry, it's not necessary to have a bigger berry size. And this is one of the problems of the variety, and this is showing there, which is actually wonderful. ऑटम क्रिस्पमध्ये जर बघितलं आपण तर ज्या मण्याचं डायमीटर हे जास्त आहे
तर त्या मण्याची लांबीसुद्धा तेवढी चांगली जास्त लांब दिसते. पण तेच जर आपण स्वीट सफायरमध्ये जर बघितलं तर तसं दिसत नाही आहे. त्याच्यामध्ये त्याचे जे काही कॅरेक्टर आहे त्याच्यानुसार असं काही नाही किंवा ज्याचं डायमीटर जास्त आहे त्या मण्याची लांबी जास्तच राहील. There is no correlation between the length of the berry versus the bricks. त्याच्यामुळं त्याच्यामधलं जे मण्याची जी लांबी आहे तर त्याचा आणि त्या ब्रिक्सचा जो आहे हा संबंध जास्त येत नाही. And obviously, it's a negative correlation between the diameter with the bricks. While more diameter, less bricks. त्याच्यामुळं त्याचं जे आहे हे निगेटिव्ह रिलेशन जे आहे हे डायमीटरशी येतं, ब्रिक्सचं आणि डायमीटरचे. Very strong correlation between the shoot diameter and bricks. You need to have a proper shoot diameter, vigorous shoots. And also, in the case of the autumn crease. ऑटोम क्रिस असेल किंवा स्वीट सफायर असेल दोन्हीमध्ये जे आहे हे आपल्याला जर चांगली शुगर जर पाहिजे असेल तर ते चांगली शुगर राहण्यासाठी आपलं शूट डायमीटर जे आहे हे चांगलाच असणं गरजेचं आहे. All varieties are different. प्रत्येक व्हरायटी जी आहे ही वेगवेगळी आहे. All management should be different. सगळे मॅनेजमेंट जे आहेत हे वेगळे असले पाहिजे. Nutrition regimes different. जे काही अन्नद्रव्याचं नियोजन जे आहे ते सुद्धा वेगळं असलं पाहिजे. Fertilize different. खतं जे आहेत हे वेगळे येतात. But I suspect that some of here, some criminals, they're going to treat, or they already treat them, for example, R15 as a Thompson. I'm pretty sure. This is the reason I see few of them pregnant already. Now the grape is small, so it's only, 6 or 7 weeks. But it's there. या ठिकाणी त्यांनी जे प्रत्येक व्हरायटी वेगळी आहे, त्याचं जे काही रिक्वायरमेंट आहे ना प्रत्येकाची वेगळी आहे. तर या ठिकाणी R15च्या बाबतीमध्ये पण तसंच झालेलं आहे. त्याला आपण वेगळ्या व्हरायटी वेगळी आहे त्याच्या हिशोबानं काम केलेलं नाही आहे. त्याच्यामुळं आपल्याला अडचणीसुद्धा दिसायला लागलेल्या आहेत तशा. If I have a stress, I produce ethylene. And if I have excess of nitrate, then I have a reduction of the oxalic acid oxidase. Then what happened? Further stress. ह्या ठिकाणी जर स्ट्रेस जर पडला तर तिथं इथिलिनची निर्मिती जास्त होत असते आणि त्याच याच्यामध्ये जर नायट्रेट जे आहेत हे जर जास्त झाले तर तिथं ऑक्सॅलिक ॲसिडची निर्मिती जी आहे ही होत नाही आणि याचा अर्थ काय तर ते डबल स्ट्रेस दिल्यासारखं होतं असतं. If I have more auxins, I have higher content of the enzyme oxalic acid oxidase, which is the result more resistant to stress. जर त्या ठिकाणी ऑक्सिल्स हे जे आहेत ते ऑक्सिन्स जास्त असतील तर त्या ठिकाणी ऑक्सॅलिक ॲसिड जे आहे तर याचं प्रमाण त्या वाढायला लागतं आणि परिणामी जे आहे हे ताण जे आहे हे तिथं वाढलेलं दिसेल. This is what I explained before. You have calcium in between, the cells in the wall, in the vacuole of this wall, of these cells in the wall. या ठिकाणी जे आहे हे पेशी जे आहेत ते पेशीच्या भित्तिका जे आहेत तर त्याच्या भोवती जे आहेत हे सगळे कॅल्शियम राहत असतात. And if you have oxalic acid, which is toxic, आणि जर त्या ठिकाणी ऑक्सॅलिक ॲसिड जर त्या पेशींमध्ये राहत असेल जे की विषारी आहे, the cells mobilize calcium from the cells of the wall, cells of the vacuola, and they're going to produce calcium oxalate, and this calcium lose completely his chemical capacities. जर कॅल्शियम ऑक्सिलेट जर पेशींमध्ये राहत असेल तर ते जे पेशीभित्तिकेमधला जो कॅल्शियम आहे हा आतमध्ये जात राहतो आणि त्या ठिकाणी कॅल्शियम ऑक्सिलेट्स तयार होत असतात आणि झाड जे आहे हे त्याची जेवढी काही रासायनिक क्षमता आहे ती पूर्णपणे त्याचा ऱ्हास होत असतो. If this happen at initiation, ते जे आहे हे अन्नद्रव्यावरती पण परिणाम करत असतं. there is no formation of primordia, flora primordia. आणि त्याच्यामुळं त्या ठिकाणी जे आहे घडनिर्मितीसुद्धा व्यवस्थित होत नाही. If this happen at differentiation, आणि हे जर डिफरन्शिएशनच्या स्टेजमध्ये जर झालं पुढं, carrot bunches if you are lucky. Carrot bunches if you are lucky. त्या ठिकाणी जे आहेत जे घडं जे आहेत हे उभे त्या ठिकाणी तयार व्हायला लागतात. If this happen when your grape is growing, 6-7 millimeters,
हे जर आपण सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा 6-7 सेंटीमीटरचं शूट असते तेव्हा जर झालं 6-7 ची ज्यावेळेस बेरी राहते त्यावेळेला vascular access system is affected. त्याचे जे मण्याचे जे वस्क्युलर टिश्यू जे असतात तर त्याच्या निर्मितीवर त्याचा परिणाम होत असतो. In around 13-14 millimeters, you see a symptom, which happened like 8 weeks before, black stem. त्याचा जो परिणाम आहे हा आपल्याला 13-14 मिलीमीटरला दिसायला लागतो, जे की 6-7 मिलीमीटरमध्येच झालेला असतो. The water is thermoregulator. पाणी जे आहे हे तापमान जे आहे याला रेग्युलेट करायचं काम करत असतं. As the leaf of the apex are more permeable, always need to have less temperature than the base leaves or the branches. You agree, doctor? Good. शेंड्याची जी पानं असतात ही जास्त पातळ राहत असतात, ज्याने त्याच्यामुळं त्याचं टेम्परेचर जे आहे शेंड्याकडलं टेम्परेचर पानाचं टेम्परेचर हे कधी पण कमी असलं पाहिजे बुडाकडल्या पानापेक्षा. If I catch agree, we're okay. No? What happened when the calcium distribution on the plant? मागून आवाज जास्त येत आहे, त्याच्यामुळं थोडंसं शांत राहा. जे मागची पब्लिक आहे ना तरी थोडी शांतता पाळा. What happened? Okay, so how is the distribution of calcium in the plant? How is the distribution of calcium? झाडामध्ये कॅल्शियमचं जे डिस्ट्रीब्युशन आहे हे कशा पद्धतीनं असतं? As far as we have proper transpiration in the fruit, it's going to have calcium going into the fruit. जर फळाचं जे ट्रान्सपिरेशन आहे हे जर चांगलं राहत असेल तर त्या ठिकाणी कॅल्शियम जो आहे हा सगळा फळामध्ये जाऊ शकतो. As the transpiration rates are always higher in leaf, you have a high concentration of calcium in leaf. जर तेच पानाचं जर ट्रान्सपिरेशन चांगलं राहत असेल तर तो कॅल्शियम जो आहे हा पानाकडे पण व्हायला जातो. How much calcium move from the leaf to the fruit? किती प्रमाणामधला कॅल्शियम जो आहे हा पानाकडून फळाकडे जात असतो? How much calcium move from the leaf to the fruit? 0. There is not movement. And move very slow through the xylem on agropethal way. या ठिकाणी पानामधून जो आहे हा कॅल्शियम काहीच म्हणजे 0 तो ह्याच्यामध्ये फळामध्ये जात असतो आणि जे काही फ्लोएमकडून जी मुवमेंट आहे ती सुद्धा कमी प्रमाणामध्ये राहत असते. So then you need to do all applications of calcium. Ideally, for example, when to put it in the fruit. मग आपल्याला फळामध्ये जो कॅल्शियम द्यायचं आहे तर त्याच्यासाठी त्याचे कॅल्शियमचे ॲप्लिकेशन कधी दिले गेले पाहिजे? When this fruit is forming. But during that time, you don't have roots. So we need to put it, in post-harvest. In the case we have 1 season. When the case 2 seasons, we need to put it also big percentage information. We need to arrive with the calciums ready at this moment. Today, if you have your calciums low, sorry guys, it's too late. For the next presentation, I'm going to put a song. It's actually a song called Too Late. Very nice song. It's too late, nothing to do. What you're doing now is for the formation pruning, not for now. Now what you can do now is spray. Yes. If you wet this little bunch, it's very permeable, then take. This is the reason why I recommended put the decamaf, put calcium, put zinc. I told you to put calcium nitrate down? I told you to put it? No. Because it's very inefficient, there is no root yet. You're wasting money, and also everything gonna goes here. As everything gonna goes here from the bottom, okay? Some of the rest are gonna come here. Rather spray now, more efficient. Now, if we have sunlight, we have root shooting, of course, fertilize. But before, check how's your level of nitrogen in your reports, because you have black soils. And remember, with the rains we have before yesterday,
with 2.2, 2.3% of organic carbon in the soil. If we do the maths, you easy peasy, in a 1 week range, you can have 90, 220 kilos of nitrates for free if you have a black soil. So watch out, look out. या ठिकाणी मग कॅल्शियम द्यायची स्टेज जी आहे ही चांगली स्टेज कुठली असं जर म्हणलं तर ती आत्ताच्या याच्यामध्ये नाही आहे, कारण अर्ली स्टेजमध्ये जरी म्हणलो आपण तर खाली रूट्स ज्यावेळेस नाही आहेत, ट्रान्सपिरेशन रेट जर तिथं व्यवस्थित नसेल तर तो कॅल्शियम जो आहे हा त्या ठिकाणी तेवढा घेतला जात नाही. आपण आत्ता जी स्टेज आहे ही ऑलरेडी लेट झालेली आहे म्हणतो. कॅल्शियम जो काही फळामध्ये पाहिजे आपल्याला त्याच्यासाठी सगळ्यात बेस्ट पिरियड जो आहे तो म्हणजे आपला खरड छाटणीचा पिरियड आहे. खरड छाटणीच्या पिरियडमध्ये जर कॅल्शियमच्या लेवल चांगल्या ठेवल्या तर ओके. आत्ता जर कॅल्शियमच्या लेवल तुमच्या आता जर कमी असतील तर ते नक्कीच सावध व्हा म्हणतोय, ते अडचणीचं ठरू शकतं. त्याचबरोबर त्यांनी याच्यामध्ये सुद्धा म्हणजे ज्यावेळेस घड जो आहे एकदम छोटा ज्यावेळेस होता म्हणजे फेलफूटच्या पिरियडमध्ये सुद्धा त्यांनी काही ॲप्लिकेशन त्यांनी सांगितलेलं, कॅल्शियमचे ॲप्लिकेशन करा किंवा झिंकचे ॲप्लिकेशन करा, हे जे त्यांनी सांगितलेलं होतं. कारण त्याच पिरियडमध्ये जे आहे हे कॅल्शियमच्या लेवल व्यवस्थित राहणं किंवा चांगलं राहणं गरजेचं आहे. म्हणून आत्ताच्या लेवल चांगलं राहावं याच्यासाठी पण ॲक्च्युली आपल्याला काम जे आहे हे याच्यामध्ये खरड छाटणीमध्येच करायचे आहे. त्यामुळे कधी पण जेव्हा आपण ॲप्लिकेशन करतो आहे त्यावेळेला जेवढं चांगले लेवल्स ह्या खरडमध्ये मेंटेन करू तेवढंच आपल्याला ते आता फायदेशीर ठरू शकतात. Temperature, cloud cover comparison between Nashik and Toliman. Jalisco, Mexico. Average, 10 years. They look quite similar, you know, the two. As you can see here, Nashik is on the purple or blue, and Mexico is on the green. 2 years. या ठिकाणी त्यांनी कम्पॅरिझन दाखवलेलं आहे टेम्परेचरच्या बाबतीमध्ये आणि जे आहे जॅलिस्को मेक्सिकोमधलं आणि आपलं नाशिकच्या याच्यामध्ये तर ते बऱ्यापैकी जे आहे त्याच्यामध्ये सिमिलॅरिटी बरेच एकसारखी दिसत आहे असं म्हणतो आहे. खास करून ज्या पिरियडमध्ये जे आहे हे आपण जर बघितलं म्हणजे जी काही निळी लाईन जी आहे ही किंवा पर्पल लाईन जी आहे ती नाशिकची दाखवलेली आहे त्यांनी आणि जी ग्रीन लाईन आहे ती तिकडली दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये सिमिलॅरिटी बरंच एकसारखी दिसते. Nashik and Toliman. Nashik and Toliman during initiation. Chances of have clear skies. Sunlight equal initiation. Actually, Nashik have higher chance a bit than Toliman, but quickly you move into May, June, they drops. It's kind of the same, huh? But it's quite quickly here. So obviously people that they get into initiation at the beginning or at the end of May, they will suffer of a bit less temperature and they're going to have few days more with sunlight. This means more bunches, by far. In another case, if you are entering initiation late, you are much more day over clouds, but also it's more hot, then less battery fullness. या ठिकाणी टॉलिमॉन जे आहे ते आणि नाशिक याच्यामधलं कम्पॅरिझन त्याने दाखवलेलं आहे आणि त्यांनी जी हे ब्लू लाईन जी दाखवलेली आहे तर त्याच्यामध्ये जर बघितलं आपण तर इनिशिएशनचा पिरियड जो आहे आपला त्याच्यामध्ये दाखवलेला आहे. तिथं जर बघितलो आपण तर साधारणतः आपल्या याच्यामध्ये म्हणजे घडणे याचं जे आहे क्लाउडी वेदर जे आहे हे जास्त प्रमाणामध्ये राहिलेलं आहे त्याच काळामध्ये. तेच डिफरन्शिएशनकडे जर गेलो आपण तर त्या पिरियडमध्ये सुद्धा आपलं ढगाळ वातावरणाचं प्रमाण जे आहे हे जास्त राहिलं आहे. असं जर राहिलं तर नक्कीच आपल्याला इनिशिएशनमध्ये जे आहेत आणि त्याचबरोबर डिफरन्शिएशनमध्ये अडचणी येऊ शकतात. Now what happened later when the differentiation start? त्याच्यानंतर ज्यावेळेस डिफरन्शिएशन स्टार्ट होते त्यावेळेस काय होईल? Nashik have slighter chances to have clear sky. But in the two areas,
This is Mexico, huh? It's far from here. Telling you, I took like 2 days to reach there from here. It's far. But you are basically the same latitude. But you have more chances to have sunlight than there. But there is a small difference. They produce a bit more than you. Just a bit, not much, just a bit. Like 40% more. It's a bit. But they have less conditions than you. या ठिकाणी त्यांनी डिफरन्शिएशनच्या काळामध्ये जे आहे हे जर बघितलं आपण तर तो त्या पिरियडमध्ये हे जे आहे आपल्याकडं म्हणजे टॉलिमॉन जे आहे याच्या तुलनेमध्ये नाशिकमध्ये ऊन जे आहे किंवा सूर्यप्रकाश जे आहे त्याचा वेळ थोडासा जास्त मिळू शकतो, पण तेवढा मोठा डिफरन्स काही नाही आहे असं म्हणतो. आणि दोन्ही याच्यामध्ये जर आपण उत्पन्नाचा जर विचार केला तर हे जवळपास सारख्याच याच्यामध्ये राहील, पण मग त्यांच्याकडल्या जे काही कंडिशन्स आहेत हे तिथं जास्त प्रमाणामध्ये आपल्यापेक्षा थोड्याशा वाईट परिस्थितीमध्ये राहतात. And during production, later, going near to production, you also have better conditions. So this is practice, agriculture practices. It's not impossible. You can do it. But we need to work harder. या ठिकाणी त्यांनी नंतरच्या जे आहे लेटमध्ये जे आहे ते त्या ठिकाणचं पण त्यांनी दाखवलेलं आहे. त्या केसमध्ये सुद्धा जे आहे हे आपल्याला प्रमाण जे आहे हे तर जवळपास सारख्याच याच्यामध्ये दिसत आहे. And for the case of the temperature, unfortunately, Nashik, during initiation, is hotter. This is a disadvantage. You have more light, but also you have more temperature. So you need to be much more precise in irrigation than the Mexicans, because you have less gap to play there. ह्या ठिकाणी जर टेम्परेचरच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर तिथं आपलं नाशिकचं जे टेम्परेचर आहे ह्या तुलनेनं जास्त आहे, गरम जास्त आहे. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी इरिगेशन जे आहे हे खूप विचारपूर्वक करणं गरजेचं आहे, चांगलं इरिगेशन करणं गरजेचं आहे. It's more hot here than in Mexico. There's a difference. It's more hot here than in Mexico. या ठिकाणी मेक्सिकोपेक्षा जास्त गरम आहे. Now, in condition of shade, the plants can accumulate up to, 1,400 parts per million in 3 days. Even high temperatures, but you have shade, increase. It's a dietary relation, percentage of shade, accumulation of endogenous nitrogen. And it's because the atmosphere is 21% oxygen, 78% nitrogen, 1%, 0.3% argon and other gases. Via photorespiration, the plant can convert atmospheric nitrogen into nitrates and use it. And this happens with shade. या ठिकाणी ज्यावेळेला गर्दी होत असते, गरजेपेक्षा जास्त कॅनोपी ज्यावेळेस राहते तर त्यावेळेला जे काही नायट्रोजन आहे ह्या नायट्रेटच्या स्वरूपामध्ये जर तिथं स्टोअर होत असतो. तिथं ज्यावेळेस टेम्परेचर जरी जास्त असलं पण मग गर्दी राहिल्यामुळं काय होतं, नायट्रेटचं प्रमाण हे जास्त ॲक्युमुलेट व्हायला लागतं आणि जे काही वातावरणामध्ये नायट्रोजन आहे ते त्या ठिकाणी जर बघितलो आपण तर 78% तिथं नायट्रोजन आहे आणि ते झाड जे आहे हे पूर्णपणे ॲब्सॉर्ब करून तिथं टॉक्झिक कंडिशनमध्ये तिथं ते साठवायला सुरू करतात. Rajendra Gaikwad, same plant before rain, after rain, with no obligation of any gram of nitrogen, 400 parts per million more. Why? Mineralization of nitrogen from organic nitrogen in the ground.
या ठिकाणी जे आहे हे पावसाच्या डाव्या बाजूला जर बघितलं आपण तर पावसाच्या अगोदरचा रिपोर्ट आहे आणि उजव्या बाजूला पावसाच्या नंतरचा इमिजिएट काढलेला रिपोर्ट आहे. तर पावसाच्या अगोदरचा जेवढा नायट्रोजन होता त्याच्यापेक्षा 400 ppm एवढा नायट्रोजन त्या ठिकाणी वाढलेला आहे. कुठलाही वरचा नायट्रोजन तिथं दिलेलं नाही आहे. त्याचं कारण काय तर आपल्या जमिनीमध्ये जे ऑर्गॅनिक मॅटर आहे तर ते तिथं नायट्रोजनच्या ॲब्सॉर्प्शनला प्रमोट करतं पावसाच्या नंतर. Watch out now during the rains, because the rain fall in the old profile, and the effect is actually move the salt into the root area. So if rains, and this rain is not higher than the replenishment amount of water you need to irrigate even that had been rain. या ठिकाणी आता पाऊस ज्यावेळेस पडतोय त्यावेळेला आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. कारण जर पाऊस त्या ठिकाणी ज्यावेळेस होतो सगळीकडं त्यावेळेला जे काही क्षार आहेत हे उलट मुळीच्या बाजूला सरकले जातात आणि जर पाऊस आपण जेवढं इरिगेशन करायला पाहिजे, जेवढं रिप्लेनिशमेंट आहे तेवढा जर पाऊस त्या ठिकाणी झाला नाही तर उलट त्या ठिकाणी आपल्याला इरिगेशन करणं गरजेचं राहील. Tomorrow. Breakfast. Meeting. So we need to avoid stress. त्याच्यासाठी आपल्याला तिथं आपल्याला नक्कीच ताण जो आहे हा टाळायचा आहे. The stress could be abiotic or biotic. Could be abiotic or biotic. स्ट्रेस जो आहे हा कोणताही असू शकतो, म्हणजे ते जैविक किंवा अजैविक. Reactive oxidative species. ROS. Grape is a ROS species. द्राक्ष जे आहेत हे रॉस स्पेसीज आहेत, म्हणजे रिॲक्टिव्ह ऑक्सिडेटिव्ह स्पेसीजमध्ये येतात. From where they came this name? Reactive oxidative species? हे Because- नाव कुठून आलं? हे रिॲक्टिव्ह ऑक्सिडेटिव्ह स्पेसीज जे आहे हे नाव कुठून आलेलं आहे? ROS plant consume CO2 plus water, temperature, light equal sugar, glucose. जे रॉस प्लांट जे असतात हे पाणी आहे, त्याचबरोबर कार्बन डायऑक्साईड आहे, लाईट आहे आणि टेम्परेचर आहे. या तिन्हीच्या याच्यामधून जे आहे हे शुगर तयार करतं. If it's stress, जर त्या ठिकाणी ताण जर असेल, light, water, सूर्यप्रकाश आणि पाणी, sugar, साखर, oxygen ऑक्सिजन to produce sugars. शुगरची निर्मिती करण्यासाठी लागतात. Results, त्याचा परिणाम जो आहे they expend more than what they produce. ते शुगर तयार करण्यासाठी जे शुगर जे आहे ही जास्त प्रमाणात वापरतात जेवढी की ते निर्मिती करतात त्याच्यापेक्षा. This is a ROS explained very simple. This is a ROS explained very simple. हे जे आहे हे रॉस जे आहे हे एवढं सोप्या पद्धतीने होत राहतात. If we have enough amount of oxygen, जर आपल्याकडं ऑक्सिजनचं प्रमाण जर ऑक्सिजनचं जे प्रमाण आहे ते जर व्यवस्थित असेल, there is process of homeostasis, signaling, त्या ठिकाणी जे होमोस्टेसिस जे आहे तर त्याची सुरुवात व्हायला लागते. there is degradation of the peroxide, त्यानंतर ते जे आहे तिथं रॉस जे आहे त्याच्या ठिकाणी ते व्हायला लागतो. through the synthesis of auxins, ऑक्सिजनच्या निर्मितीच्या मदतीनं, and you came into a normal process and the plant doesn't stress. आणि झाड जे आहे हे परत त्याच्या नॉर्मल प्रोसेसमध्ये यायला लागतं. If you don't have auxins, आणि जर त्या ठिकाणी ऑक्सिजन जर नसतील there is no signaling. आणि त्या ठिकाणी कसल्याही प्रकारचं त्या झाडाला सिग्नल जात नाही, If there is no signaling, they produce catalase and peroxides. आणि जर सिग्नल गेलं नाही तर त्या ठिकाणी जे कॅटलाइज पॅरॉक्साइड्स आहेत ते तयार होतात. There is oxidation of DNA, proteins and lipids. आणि त्या ठिकाणी DNA आणि प्रोटीन्स जे आहेत किंवा लिपिड्स जे आहेत त्याचं ऑक्सिडेशन व्हायला लागतं. Plants don't grow and don't perform. आणि त्याच्यानंतर झाड जे आहे ते परत मग त्याच्या नॉर्मल कंडिशनमध्ये येतं. What you need to avoid stress?
आपण ताण का आपल्याला अवॉइड करायचं आहे. If it's a small stress, you are signaling because you have oxygens and then it's not that much. If it's too much, there is no oxygen, it's that much. जर त्या ठिकाणी जर रेडिओ स्पेसिस जे आहे हे स्ट्रेसमध्ये जर आलं तर आणि ऑक्सिजन जर कमी असतील त्या ठिकाणी सिग्नल व्यवस्थित जाणार नाही आणि ते झाडावरती परिणाम करणार आहे. त्याच पद्धतीनं जर टेम्परेचर हाय असेल त्या केसमध्ये सुद्धा जे आहे हे ऑक्सिजन जर कमी पडले तरी पण ते झाडाला डॅमेज करणार आहे. How you control thermal stress? How you control thermal stress? अशा केसमध्ये मग तुम्ही हे जे तापमानाचे जे ताण बसतो तो कशा पद्धतीने कंट्रोल करू शकता. Irrigation. पाणी, Watch out the salts. क्षारांवर लक्ष द्या. Canopy management. सॉईल मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. सॉरी कॅनोपी मॅनेजमेंटकडे लक्ष द्या. A plant with a weak canopy warm up quickly and cool down quickly. It's more sensitive. Plant with the Warm quickly, heat up quickly, or cool down quickly. जे झाडाची कॅनोपी जिथं कमी असते त्या ठिकाणी ते गरम टेम्परेचर त्याचं वाढतं पण तेवढंच गरम लवकर होतं आणि तेवढंच लवकर थंड पण होतं. Material that is not working, eliminated. आणि जे मटेरियल त्या ठिकाणी काम करत नाही आहे ते जे आहे ते काढून टाकायला बघतं. Remove the vigorous shoots and the weak one. ते जे विगरस शूट जे आहेत किंवा एकदम कमी जे आहेत ते काढून टाकले गेले पाहिजे. Eliminate, or remove the damaged material. जे काही डॅमेज झालेले जे मटेरियल असेल तर ते त्या ठिकाणी काढून टाकायचं आहे. Apply biostimulants. बायोस्टिम्युलंट्स जे आहेत त्याच्या ॲप्लिकेशन करायचं आहे. Eleclomax, Camaf, Famsil, amino acids. इक्लोनॅमॅक्स असेल, कमाब असेल, फार्मसिल असेल, जे आर्थोसॅलिसिक ॲसिड आहे याचे ॲप्लिकेशन त्या ठिकाणी करण्याचं आहे. Control your nitrogen and your potassium. नायट्रोजन आणि पोटॅशियम जे आहे हे कंट्रोल करायचं आहे. Try to bring to a plant as much calcium as possible. जेवढं शक्य आहे तेवढं चांगला कॅल्शियम त्या ठिकाणी झाडाला देण्याचा प्रयत्न करा. Phosphorus, magnesium, zinc, and iron. तेवढंच फॉस्फरस, मॅग्नेशियम, झिंक आणि फेरस याचे ॲप्लिकेशन चांगले ठेवा. And increase the level of copper when there is year of stress. This year in Mexico, in the plots where we apply more copper, the results were basically normal. There was one plot that we did without copper because it was a mistake of one of the manager. We underperformed by 16%. Copper have a tremendous function on the development of the vascular access. And when there is a stress, is the vascular access the first system which is affected. या ठिकाणी अशी परिस्थिती ज्यावेळेस असते ज्या वर्षी असते त्या वर्षी कॉपरच्या लेवल जे आहेत हे खूप चांगलं गरजेचं आहे म्हणतो. कारण त्यांनी ज्या ठिकाणी कॉपरच्या लेवल अशा परिस्थितीमध्ये कॉपरच्या लेवल ज्या ठिकाणी ठेवलं होतं तिथली कंडिशन जी आहे ही नॉर्मल होती. पण जिथं कॉपरच्या लेवल कमी किंवा कॉपरचा वापर जिथं कमी केला होता तर तिथं साधारणतः 16% त्याच्या उत्पन्नात मध्ये घट झालेली होती. त्यामुळं ज्यावेळेस आपण कॉपर वापरतो तेव्हा ते जे काही वस्क्युलर टिश्यू जे असतात जे आपल्या शेंड्या वाढीसाठी जे मदत करत असतात तर तिथं ते कॉपर चांगल्या पद्धतीने काम करतं. त्यामुळं अशा वर्षी कॉपरचा वापर हा वाढला पाहिजे. So in biostimulant you have the humus substrate, seaweed extract, microbial products, protein hydrosalate, silica and other. All of them are good and they have different functions at the physiological level and also at the moment when you use it. या ठिकाणी वेगवेगळे हे त्यांनी बायोस्टिम्युलंट्स दाखवलेले आहेत जसं की ह्युमिक्स असेल किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट आहे, मायक्रोबियल प्रोडक्ट्स असतील, काही प्रोटीन हायड्रोलिसिस असते किंवा आर्थोसेलिक असतील किंवा सिलिका असतील. तर हे चांगले जे आहेत हे बायोस्टिम्युलंट्स आहेत. तर याचा वापर जे आहे
हा व्यवस्थित करू शकतो. त्या प्रत्येकाचं जे कार्य आहे हे चांगलं आहे. In the years that you have water drought, you have drought or you have stress, it's a very good practice to increase the absorption of minerals, the application of fulvic acid, a good fulvic acid. ज्या वेळेला they do- असं ताण बसलेला असतो पाण्याचा, तर तशा केसमध्ये आपण फुलिक ॲसिड जे आहे हे जर वापरलो आपण, तर त्या ठिकाणी नक्कीच मिनरल्सचं जे ॲब्सॉर्प्शन आहे हे वाढवण्यासाठी चांगलं फुलिक ॲसिड मदत करतं. You're going to increase the assimilation rates of the fruits. त्याचबरोबर जे काही मुळी आहेत तर त्यांची सुद्धा संख्या जी आहे ही वाढायला मदत होते. From the seaweeds world, we got the Phacophacia, Rhodophyta, and Chlorophyta. They are the more important, genus. ह्या ठिकाणी जे सीवीड एक्स्ट्रॅक्ट जे आहेत तर याच्यामध्ये त्यांनी हे 3 जे आहेत हे दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये फायकोफेकस असेल किंवा रोडोफायटा असेल किंवा क्लोरोफायटा आहेत, ह्या 3 त्या ठिकाणी जनरेज आहेत. In la Phacophacia, you have Ascophyllum nodosum, Eclonia maxima, Durvilia, which is from Australia. Rhodophyta, you have Macrocystis, and in Chlorophyta, you have Ulva lactuca. It's called Ulva lactuca because it's a sea lettuce. Lactuca sativa, this is the scientific name of lettuce. So, Ulva lactuca. ह्या ठिकाणी जे आहे हे फायफेसिया जे आहे याच्यामध्ये आस्कोफायलम नोडोसम येतं, इक्लोनिया मॅक्सिमा येतं किंवा त्याचबरोबर डोरिलिया अंटार्क्टिका जे आहे हे येतं. ऑस्ट्रेलियन याच्यामध्ये याची निर्मिती होत असते. As you see, seaweeds, the Phacophacia, which is actually this genus, where is Eclonia, where is Ascophyllum, where is Laminaria, where is Durvilia. या ठिकाणी तुम्ही हे सीवीड्स बघू शकता. ज्या ठिकाणी फायफेसिया आहे त्या ठिकाणी लॅमिनारिया आहे किंवा जे काही इक्लोनिया आहे किंवा आस्कोफायलम आहे तर याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. They got a tremendous effect at the different, metabolic pathways. त्याचं जे आहे हे या सीवीड्सचा जे काही हे आहेत मिनरल्सचे जे पाथवेज असतात तर त्याच्यावरती मोठ्या प्रमाणावर त्याचा इफेक्ट होत असतो. Carbohydrates, proteins, lipids, mineral, plant growth regulators, and others. They are very complex and complete things because they live in conditions that are very rough. So they need to have high capacity of adaptability. This gives them a terrific potential for us to use it, for example, to control different processes of the stress and to promote, different metabolic process. या ठिकाणी कार्बोहायड्रेट्स असतील किंवा प्रोटीन्स असतील, लिपिड्स असतील, मिनरल्स आहेत किंवा त्या ठिकाणी प्लांट ग्रोथ रेग्युलेटर्स जे आहेत तर हे किंवा इतर पण जे आहेत तर हे सीवीड एक्स्ट्रॅक्ट मध्ये तेवढं चांगलं कंपोजिशन असतात आणि तेवढं जे आहे हे सगळे कंपोनंट जे आहेत हे पूर्णपणे त्या ठिकाणी आपलं जे काही फिजिओलॉजिकल ॲक्टिव्हिटीज असतील किंवा झाडामधल्या जे काही घडामोडी होत असतात तर हे पूर्ण करण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी तिथं मदत करत राहत असतात. Eclomax, which is Eclonia maxima, they contain carbohydrates, so alginates, laminary, fogetan, mannitol. या ठिकाणी जे इक्लोनिया मॅक्स सीवीड आहे एक्स्ट्रॅक्ट आहे इक्लोनिया मॅक्सिमा तर त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स जे आहेत हे अल्जिनेट्स त्याचबरोबर लॅमिनार आणि मॅनिटॉल याच्यामध्ये तिथं असतात. Potassium is the more significant of the minerals, but the other is just traces. त्याच्यामध्ये पोटॅशियम जे आहे हे मेन त्या ठिकाणी मिनरल आहे, बाकीचे जे आहेत हे फक्त एकदम थोड्या प्रमाणामध्ये तिथं आहेत. If you see a seaweed that when you open, that's a smell to seaweed, and if they have, for example, high level of nitrogen or phosphorus, or very high level of plant growth regulators,
run away from the stuff. It's enriched. It's not natural. And the seaweed must be natural to produce and trigger the bio response that the plant needed. Otherwise, these processes are blocked. या ठिकाणी जर आपण एखादी सीवीड घेतलं आणि त्याचा जर वास घेतला आणि तो तीव्र जर येत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये जे आहे हे नायट्रोजन असेल किंवा पोटॅशियम असेल ह्या गोष्टी त्याच्यामध्ये ॲड केलेल्या राहत असतात आणि ते तुम्हाला त्रासदायक ठरू शकतात. सीवीड जे आहेत हे नॅचरली प्रोसेसमधून किंवा पूर्ण 100% नैसर्गिकरित्याच ते ठिकाणी बनवलेले गेले असले पाहिजे. The content of auxins, indolacetic acids, and cytokinine is pretty much the same, between 40 micrograms per liter to 90 micrograms per liter. And why between 40 to 90? Because it's a natural thing. The level of prangroregulators in the plants during the year are not the same. Depend of the tides, depend of the temperatures, so they varies. So if you also, again, you mention a seaweed, and always is exactly the same, is enriched. It's not natural. या ठिकाणी जे आहे बिजार जसे की ऑक्झिन्स वगैरे जे आहेत हे त्याच्यामध्ये राहत असतात. जसं इंडॉल ॲसिटिक ॲसिड असेल तर त्याच्यामध्ये साधारणतः